डेली होम कुकिंग फूड या माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अळूची भाजी, अळूचं फतफदं म्हणजेच अळूची भाजी. त्यासाठी स्वच्छ धुवून पानं घेतल्यात अळूची, त्याची शिगरं वगैरे काढून इकडे बाजूला ठेवली आहेत आणि परातीमध्ये ते पानं चिरली जातात, म्हणजे चिरतायत माझ्या मामी. दाखवतो कशा पद्धतीने ते चिरली जातात. लक्ष देऊन बघा कशा प्रकारे अळूची भाजी चिरली जाते. बघा आता तिकडनं अळूची पानं घेतली जात आहेत आणि आता ती चिरण्यासाठी वापरली जाणार. अशा पद्धतीने चिरायची अळूची पानं. हां, ते पण दाखव. आता अशा पद्धतीने अळूची पानं आढळण्यावरती चिरायची आहे. मस्तपैकी आता ही चिरून झालेली आहे. अजून टोपामध्ये बाकी आहे, पण ते चिरायला वेळ लागेल. तोपर्यंत हा व्हिडिओ इथे थांबवतो. आता चिरून झाल्यावर सगळी भाजी दाखवतो. आता मी तुम्हाला बोललेलो ना, अळू चिरून झाल्यावर डायरेक्टली दाखवतो. तसा या परातीमध्ये अळू चिरून झालेला आहे, आपण पाहू शकता. हा बघा, अशा प्रकारे अळू चिरलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या भांड्यामध्ये फणसाचे जे गऱ्यांच्या आतमध्ये जे बिया असतात, हटाळ्या असे म्हणतात मालवणी लोक, ते घेतलंय. आणि दुसऱ्या ताटामध्ये किसलेलं ओलं खोबरं, लसूण पण घेतली आहे शिजवून, मिरच्या घेतल्या आहेत 4-5 आणि कांदा घेतलाय जरासा चिरून, एक कांदा चिरून घेतलाय आणि जरा कोकमा पण घेतली आहे. चला तर मग आपण आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आम्ही चुलीवरती एक टोप तापत ठेवला आहे. चला, आता गरम करत ठेवलं होतं चुलीवरती हा टोप. तर आता या टोपामध्ये 2-3 चमचे तेल टाकलं आहे. आता या टोपामध्ये लसूण टाकत आहोत. आता या टोपामध्ये लसणीच्या पाकळ्या 7-8 टाकल्या होत्या. हे मस्तपैकी आता तेलामध्ये फ्राय होत आहेत. थोड्याशा लालू झाल्यानंतर ते 4-5 मिरच्या कापून घेतल्या होत्या ना ताटामध्ये, त्या मिरच्या आपण आता याच्यामध्ये टाकायच्या, टोपात टाकायच्या. आता ह्या मिरच्या टोपात टाकल्यानंतर आपल्याला ह्या तेलामध्ये मिरच्या चांगल्या फ्राय करायच्या आहेत. छानपैकी ढवळून झाली आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची. जवळपास अर्धा चमचा आपण हळद टाकली आहे या तेलामध्ये. आणि जरासा चिरलेला कांदा, एक चिरलेला कांदा या तेलात टाकायचा. कांदा टाकून झाल्यावरती ढवळायचं. कांद्याची चव या भाजीत उतरली तर अजून छान लागते. हा कांदा जरा फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला वाल आणि हटळ्या म्हणजे फणसाच्या बिया असलेलं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडासा अर्धा चमचा मसाला टाकला, काही जराशी आधुनिक फ्लेवर मसाल्याची. हा मसाला कोणता होता? गरम मसाला, मालवणी मसाला टाकला. आता यामध्ये हे मिश्रण आपण आता या टोपामध्ये टाकायचं. आता हे मिश्रण ढवळून घेऊया. आता या टोपामध्ये आपली महत्वाची भाजी जी आहे अळूची भाजी, ती चिरलेली अळू या टोपामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने अळू चिरलेला जो आहे या टोपात टाकायचा. छान बारीक अशी चिरलेली अळू आहे, माझी मामीने चिरली आहे अळूची भाजी. मम्मी बनवते ही भाजी. आता या भाजीवर थोडंसं मीठ शिवायचं चवीनुसार. थोडंसं आधी टाकलंय कारण का आळणार आहे म्हणून. आता या भाजीवर झाकण ठेवायचं. आता या भाजीवर झाकण ठेवलं, 5 मिनिटासाठी झाकण ठेवलंय आणि पाणी ओतलंय झाकणावर. आता 5 मिनिटं झाली आहेत. आपण ह्या भाजीवरचं हे ताट बाजूला करूया. हो का,
मस्तपैकी आतल्या भाजीला पण वाफ येते आणि भाजी आळली सुद्धा, हे महत्वाचं आहे. बघा भाजीला आता वाफ येते आहे. आता ही भाजी आतल्या मिश्रणामध्ये मस्तपैकी परतून घ्यायची, म्हणजे ढवळून घ्यायची. ढवळ चांगली. अशा प्रकारे संपूर्ण खालून वरून ही भाजी अशी ढवळून घ्यायची आहे. आता बघितलात आपण आधी केवढी होती भाजी जास्त, त्याच्यानंतर ही गरम झाल्यानंतर शिजल्यानंतर आळली. आता पुन्हा एकदा ह्याच्यावर झाकण ठेवत आहोत. किती मिनिटासाठी आता झाकण ठेवायचं आहे? ते 7 मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवलं आहे. 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. आता आपण ह्या ताटावरचं पाणी या भाजीमध्ये टाकायचं जे गरम झालं होतं आणि पुन्हा हे टोप झाकून ठेवायचं. पुन्हा 5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 5 मिनिटासाठी हे ताट ठेवलं होतं, तरी पण काढून बघत आहोत भाजी शिजली आहे का. आपण पाहू शकता मस्तपैकी भाजी शिजलेली आहे. वाफच एवढी येत आहे जणू काही आतली भाजी, बघा जवळून दाखवतोय, शिजली आहे मस्तपैकी. वाफ पण येत आहे, आपण पाहू शकता. आपली अळूची भाजी टोपामध्ये मस्तपैकी शिजून त्याला वाफ पण छान येत आहे, उकळी सुद्धा येत आहे. आता या भाजीमध्ये 1 पेला पाणी घालायचं. आता मस्तपैकी अळूची भाजी पातळ पण झाली आहे आणि आता ह्याला 1 उकळी काढायची आहे अजून, कारण का 1 पेला थंड पाणी घातलंय ना आपण. आता या आपल्या भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे, आपण पाहू शकता. आता या भाजीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, किसलेलं ओलं खोबरं जे आहे ते मिक्सरला लावून आणलंय. 1 वाटी किसलं होतं आणि आता ते ओलं खोबरं यामध्ये ओतायचं. मिक्सरच्या भांड्यात जे काही चिकटलेलं ओलं खोबरं असतं त्याच्यात पण पाणी टाकायचं आणि मग ते सुद्धा पाणी ओलं खोबऱ्याचं परत त्या टोपामध्ये ओतायचं. आता या टोपातलं हे मिश्रण ढवळायचं. आता अळूच्या भाजीमध्ये आपण जे ओलं खोबरं टाकल्यानंतर मस्तपैकी ग्रेव्ही झाली आहे अळूच्या भाजीची. या भाजीला छान प्रकारे अशी उकळी काढायची आहे, जेणेकरून जे ओलं खोबरं घातलं होतं ना ते सुद्धा शिजेल. आता टोपमा टाकायची, 10 मिनिटं उकळत ठेवायची, जरा 5 ते 10 मिनिटच उकळ आणि खदखदून अशी उकळी आली पाहिजे या भाजीला. मस्तपैकी खदखदून उकळी यायला सुरुवात झालेली आहे, आपण पाहू शकता. ऑलमोस्ट आपण आता ही भाजी पूर्ण केलेली आहे. अळूचं फतफद म्हणजेच अळूची भाजी. आता फक्त ही भाजी बशीत घ्यायची आणि मस्तपैकी चपाती बरोबर खाऊन बघायची. आता आपण आपली ही तयार झालेली अळूची भाजी एका बशीत काढून घेऊया. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल अळूच्या भाजीची तर नक्की घरी करून पहा आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला आता ही अळूची भाजी आणि चपाती आपण आता खायला घेऊया.